हो दे नो प्रॉब्लम। सर चालू ओके स्टार्ट। ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण कार्यात्मक व्याकरण, तुम्हाला माहिती आहे की आपल्याला आकलन, शब्द संपत्ती, कार्यात्मक व्याकरण आणि सामान्य ज्ञान चार घटक आहेत। चार घटक आणि चार घटकातील आपला जो तिसरा महत्त्वाचा घटक आहे कार्यात्मक व्याकरण, त्याच्यामध्ये 13 उपघटक आहेत आणि 13 उपघटकांपैकी आपला हा आजचा लिंग, वचन, विभक्ती व कारकार्थ हे घटक आपण बघणार आहोत। आता बघू आपण सुरुवात करू किती होत आहे ते। तर तुमची तयारी झालीच असेल। आज बघा मकर म्हणजे 14 जानेवारी आहे, मकर संक्रांत उद्या आहे। आपल्याला माहिती आहे 14 जानेवारी हा मकर संक्रांत सूर्य मकर राशीतून प्रवेश करतो आणि हळूहळू आता काय होतं की उत्तरेकडे सरकत जातो, म्हणजे आता उन्हाळा सुरू होईल हळूहळू, तिळातिळानं थंडी, म्हणून तिळगुळ। सर्वात प्रथम तुम्हाला मी मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या आता बघा परीक्षेचा कालावधी किती राहिला आहे, बरोबर आता जवळजवळ एकच महिना राहिला आहे, त्यामुळे आता आपली तयारी कशी पाहिजे एकदम आता आपण पूर्णपणे या स्कॉलरशिपकडे लक्ष दिलं पाहिजे, ठीक आहे। आता लिंग, आता लिंग सगळ्यांना माहिती आहे, इंग्लिश मध्ये आपण त्याला सेक्स म्हणतो। नाम कशाला म्हणतात सगळ्यांना माहिती आहे, नाम कशाला म्हणतात, नाम कशाला म्हणतात तर डोळ्यांनी प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेनं जाणलेल्या, म्हणजे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दिसणाऱ्या आपण यांना काय म्हणतो, नाम। आता लिंगाच्या बाबतीत काय आहे तर नामाच्या रूपावरून, नामाच्या रूपावरून एखादी वस्तू पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की त्या दोहोंपेक्षा भिन्न जातीची आहे हे ज्यावरून आपल्याला कळतं त्यालाच त्याचे लिंग असे म्हणतात। बघा पुन्हा एकदा लक्षात घ्या, म्हणजे नामाच्या रूपावरून, नामाच्या रूपावरून एखादी वस्तू स्त्री जातीची आहे की पुरुष जातीची आहे की त्याहून दोहोंपेक्षा दोहोंपेक्षा भिन्न जातीचे आहे हे ज्यावरून कळतं त्यालाच त्याचे लिंग असे म्हणतात। मग मराठी भाषेमध्ये लक्षात घ्या, व्याकरणामध्ये म्हणजे लिंग पुन्हा एक लक्षात घ्या, सजीवांच्या बाबतीत जे सजीव आहेत तर सजीवांच्या बाबतीत पुरुषत्व किंवा श्रीतत्व हे प्रत्यक्ष आपल्याला डोळ्यांनी दिसून येत। बघा पुरुषत्व असेल किंवा स्त्री स्त्रीतत्व आपण ज्याला म्हणतो, पुरुषत्व म्हणजे एखादा पुरुष, स्त्री म्हटलं की एखादी स्त्री, पुरुष म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो। किंवा प्राण्यांच्या बाबतीत आपण म्हणतो नर मादी, थोडक्यात किंवा घोडा घोडी, मुलगा मुलगी म्हणजे। पण निर्जीव वस्तूंच्या बाबतीत जे आहे, निर्जीव वस्तूंच्या बाबतीत पुरुषत्व किंवा स्त्रीतत्व आपण ज्याला म्हणतो हे काल्पनिक असतं। म्हणजे पुन्हा एक लक्ष घ्या, मराठी भाषेत लिंगाचे प्रामुख्याने तीन प्रकार पडतात, एक पुल्लिंग, दोन स्त्रीलिंग। बघा लिंगाचे तीन प्रकार पडतात, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि तीन नपुसक लिंग। एकदम सोपा भाग आहे, पुन्हा एकदा लक्षात घ्या, नपुसक लिंग हा जरी वरवर दिसायला सोपा असला तरी व्याकरणात किंवा एखादा परीक्षा असा प्रश्न येतो की आपलं जमलिंग होते, आपल्याला कळत नाही नेमकं काय आहे। परीक्षेला काय प्रश्न असतो, खालील पैकी पुल्लिंगी ओळखा, स्त्रीलिंगी ओळखा, किंवा निश्चितपणे स्त्रीलिंगी असणारा कोणता, पुल्लिंगी असणारा कोणता, किंवा जोड्या दिलेल्या असतात पुल्लिंगी स्त्रीलिंगाच्या, चुकीची जोडी ओळखा, असंही प्रश्न। म्हणजे प्रश्नांचं स्वरूप कसं असतं बघा, लिंग या घटकावर प्रश्न कसा असतो, एखादं विधान दिलेलं असतं आणि एखाद्या शब्दाखाली अधोरेखित केलेलं असतं आणि अधोरेखित शब्दाचं लिंग ओळखा असंही आपल्याला विचारलेलं असत। मग आपल्याला पहिल्यांदा लिंग हे प्रकरण व्यवस्थित समजलेलं पाहिजे। पुन्हा एकदा लक्षात घ्या, लिंग कशाला म्हणतात तर नामाच्या रूपावरून एखादी वस्तू किंवा नामाच्या रूपावरून एखादी वस्तू स्त्री जातीची आहे किंवा पुरुष जातीची आहे किंवा दोहोंपेक्षा विरुद्ध वेगळ्या जातीचे असा बोध होत असेल
तर त्याला लिंग असे म्हणतात. आता सजीवांच्या बाबतीत आपल्याला डोळ्याने उघड्यापणाने दिसतो, पण निर्जीवांची ज्या निर्जीव वस्तू आहेत त्यांच्या बाबतीत पुरुषत्व आणि स्त्रीतत्व आपण ज्याला म्हणतो हे काल्पनिक असत. तर साधारण मराठी भाषेमध्ये तीन लिंग असतात, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसक लिंग. आता पुल्लिंग सगळ्यांना माहिती, पुल्लिंग कशाला म्हणतात, नपुंसक लिंग कशाला म्हणतात, सोपं सोपं आहे, काही लक्षात सगळ्यांना माहिती. तर नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा बोध होत असेल, नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा बोध होत असल्यास त्या नामाचं पुल्लिंग मानलं जात. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला माहिती आहे की नामाच्या एकवचनी रूपामाग तो किंवा ती, तो किंवा ती सर्वनाम लागू पडल्यास त्या नामाचं पुल्लिंग मानावं. बघा सोपं आहे, सर्वनाम तो किंवा ती, लक्षात घ्या तो किंवा ती, लिंग ओळखण्यासाठी एक वचनी रूप जे आहे नामाचं एक वचनी रूप त्याच्या मागे तो किंवा ती हे सर्वनाम जर लागू पडलं तर समजायचं तो पुल्लिंग आहे. उदाहरणार्थ तो कुत्रा, ती मांजर, लक्षात घ्या. म्हणजे पुल्लिंगी असेल, सॉरी पुल्लिंगी असेल तर तो स्त्रीलिंग नाही, मी आता पुल्लिंगी सांगतो, माझ्या डोक्यात स्त्रीलिंगी पण आलं, पुन्हा एकदा लक्षात घ्या. पुल्लिंगी असेल तर फक्त तो किंवा हा, इकडं स्त्रीलिंगी असेल तर ती किंवा ही, लक्षात घ्या. पुन्हा एकदा लक्षात घ्या, म्हणजे पुल्लिंगी कोणाला म्हणतात की नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा बोध होत असल्यास त्या नामाचं पुल्लिंगी मानलं जातं किंवा त्यास पुल्लिंगी मानलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, नामाच्या एकवचनी रूपामाग तो किंवा हा, हा सर्वनाम जर लागू पडला तर त्या नामाचं पुल्लिंगी मानलं जातं. उदाहरणार्थ तो कुत्रा, हा पेरू, तो रस्ता. आता दुसरा प्रकार आहे स्त्रीलिंग. नामाच्या रूपावरून जर स्त्री जातीचा बोध होत असल्यास, लक्षात घ्या, नामाच्या रूपावरून स्त्री जातीचा बोध होत असल्यास त्या नामाचं स्त्रीलिंग मानलं जातं. नामाच्या एकवचनी रूपामाग ती किंवा ही हा जर सर्वनाम लागू पडला तर त्याला किंवा त्या नामाचं स्त्रीलिंगी मानावं. उदाहरणार्थ ती मांजर, लक्षात घ्या, ती मांजर, ती मांजर किंवा ती वाट, लक्षात घ्या, ती किंवा ही किंवा ही चिंच, ही चिंच. म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल की स्त्रीलिंगी कसं ओळखायचं. आणि बघा नपुंसक लिंग कशाला म्हणतो, तर नामाच्या रूपावरून पुरुष जातीचा अथवा स्त्री जातीचा बोध न होता त्या दोहोन होऊन भिन्न अशा जातीचा जर बोध होत असल्यास त्या नामाचं नपुंसक लिंग मानावं. बघा पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी आपल्याला कळालं, मग नपुंसक लिंग कशाला म्हणतात, तर नामाच्या रूपावरून जर आपल्याला पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध न होता त्या दोहोन होऊन भिन्न अशा जातीचा बोध होत असल्यास त्या नामाचं नपुंसक लिंग मानलं जातं. आणि नामाच्या रूपामाग ते किंवा हे सर्वनाम लागू पडतो. उदाहरणार्थ ते मूल किंवा ते पुस्तक, ते मूल किंवा हे पुस्तक किंवा हे शहर, हे शहर किंवा हे घर. बघा पुन्हा एकदा लक्षात घ्या, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसक लिंग, तीन लिंगाधी समजून घ्या. खरं ऍक्च्युअली समजण्याचा भाग पुढे आहे, पण आपल्याला लिंग किती प्रकार आहे हे तर कळलं पाहिजे. पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुंसक लिंग. आता काही मी पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप कसं होतं लक्षात घ्या, ते आपण इथं पाहू. तुमचा तो भाग आहे, तुमच्याकडे आहेच. बघा काही
अकारांत अकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूपांतर इकारांत होतं. आता अकारांत इकारांत काय सगळ्यांना माहिती आहे. समजा हे फळ्यावरच पुसतो मी, बघा बघा अकारांत. अकारांत म्हणजे काय? अकारांत आकारांत हे लक्षात घ्या, उकारांत इकारांत हे लक्षात ठेवा. आकारांत आता समजा हा जर शब्द असेल गोप, गोप म्हणजे शेवटी अ मिसळला आहे म्हणून ते अकारांत आहे, अकारांत. मग अकारांत पुल्लिंगी नामाचं काही, सगळ्याच नाही काही, अकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप इकारांत होतं. ई म्हणजे दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी. मग गोप गोपी, बघा गोप गोपी. हंस हंसी. तरुण तरुणी. वानर वानरी. बेडूक बेडकी. दास दासी. अकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक जे नाम आहे त्यांचं स्त्रीलिंगी रूप इकारांत होतं. मुलगा मुलगी. कुत्रा कुत्री. घोडा बघा घोडी. पोरगा पोरगी. कोंबडा कोंबडी. म्हणजे आकारांत प्राणीवाचक पुल्लिंगी आहे त्यांचं स्त्रीलिंगी रूप इकारांत होतं. काही इकारांत इकारांत प्राणीवाचक नामांची स्त्रीलिंगी रूप ही इन प्रत्यय लावून होतात. उदाहरणार्थ धोबी धोबी. कोळी कोळी. माळी माळी. तेली तेली. कुंभार कुंभारी. कासार कासारी. म्हणजे इकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामांची स्त्रीलिंगी रूप ई इन प्रत्यय लागतो. काही अकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप इका पण होतो. पा कोकिळ कोकिळ हा पुल्लिंगी आहे. कोकिळा हा स्त्रीलिंगी आहे. कोकिळ कोकिळा. नायक नायिका. गायक गायिका. म्हणजे अकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी इका प्रत्यय लावून होतं. आणि सगळ्यात महत्वाचं काही पुल्लिंगी नाम असं आहे की ज्यांचं स्त्रीलिंगी रूप हे काय होतं स्वतंत्र रीतीने होतं. त्याच्यामध्ये बघा पुरुष स्त्री. राजा राणी. पुत्र कन्या. गृहस्थ गृहिणी. पिता माता. व्याही विहीन. बोकड शेळी. खोंड कालवड. शुक सारिका. बोका भाटी. उट्ट सांडणी. मोर लांडोर. एडका मेंढी. कवी कवयत्री. भाऊ बहीण. युवक युवती. लक्षात घ्या म्हणजे सिंह सिंहीन. राघू मैना. म्हणजे काही पुल्लिंगी नामांचं स्त्रीलिंगी रूप हे स्वतंत्र रीतीने होतं. सगळ्यात महत्वाचं काही पदार्थवाचक जे आहेत पुल्लिंगी, काही पुल्लिंगी पदार्थवाचक जे शब्द आहेत त्यांचं ई प्रत्यय लागून स्त्रीलिंगी रूप तयार होतात. उदाहरणार्थ डबा डबी. म्हणजे लघुत्वार्थी म्हणजे छोटं रूप. डबा मोठा असतो, डबी छोटी. लोटा लोटी. दांडा दांडी. दोर दोरी. पेटारा पेटी. सुपला सुपली. अशा प्रकारे म्हणजे पुल्लिंगी नामाचं बघा मी आता तुम्हाला स्त्रीलिंगी रूप कसं होतं ते मी सांगितलं. सगळ्यात महत्वाचं यामध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. उभयलिंगी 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 याचा अर्थ काय? की काही शब्द असे आहेत मराठी भाषेमध्ये, काही शब्द जे असे आहेत जे दोन लिंगामध्ये येतात म्हणून त्यांना उभयलिंगी असे म्हणतात. मग असं कधी कधी विचारलं जातं, प्रश्न कधी कधी विचारला जातो, आपल्याला कळत नाही. मग त्यावेळेस ते आता लेख हा जो शब्द आहे लेख लेख आपण म्हणतो आई म्हणते माझा लेख आला. कधी कधी आई म्हणते माझी लेख आली. म्हणजे तो लेख ती लेख. म्हणजे लेख हा जो शब्द आहे लक्षात घ्या, लेख हे जे नाम आहे हे स्त्रीलिंगी पण आहे आणि पुल्लिंगी पण आहे. म्हणजे दोन लिंगामध्ये जे येतात तेव्हा त्याला आपण काय म्हणतो उभयलिंगी. उभयाचा अर्थ तो वेल मेल. वेल मांडवावर चढली ती वेल. वेल मांडवावर चढला तो वेल.
वेल हा जो शब्द आहे लक्षात घ्या, वेल बघा लेख म्हणजे वेल, वेल जर म्हटलं तर हे दोन्ही म्हणजे हे शब्द जे आहेत हे पुल्लिंगी पण आहेत आणि स्त्रीलिंगी पण आहेत, पुल्लिंगी पण आहेत स्त्रीलिंगी पण आहेत. एवढंच नव्हे, विद्वान, तो विद्वान ती विद्वान, चोर ती चोर तो चोर, म्हणजे चोर हा जो शब्द आहे हा दोन्ही लिंगामध्ये वापरला जातो. माकड बघा, माकड आपण काय म्हणतो, तो माकड किंवा ते माकड. माकड हा जो आहे हा शब्द माकड हा पुल्लिंगी पण आहे आणि नपुसक लिंगी पण आहे. लक्षात घ्या, नपुसक लिंगी. किंवा बोट, ती बोट ते बोट, बोट दोन अर्थाने आहे का, बोट बोट आणि ती बोट, स्त्रीलिंगी नपुसक लिंगी. बाळ, तो बाळ ते बाळ. वानर, ते वानर तो वानर. मांजर, मांजर हा शब्द बघा, ती मांजर ते मांजर, म्हणजे दोन्ही लिंगामध्ये वापरले जातात, त्याला उभय लिंगी असत. बघा लिंगाच्या बाबतीत फार काही फक्त आपल्याला माहिती पाहिजे, समजलं पाहिजे, फार सोपं आहे. आता मी आता ज्या पुढच्या गोष्टी सांगणार आहे त्या फार डोक्यात लक्षात ठेव, पुढच्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत, त्या म्हणजे लिंगासंबंधी काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत की ज्या परीक्षेच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, काय विचारला जातो, लिंग ओळखा किंवा विरुद्धी लिंग. बघा परीक्षेमध्ये दोन प्रकार, विरुद्ध लिंगी असाही शब्द असतो. मग परीक्षेमध्ये लिंग ओळखा किंवा विरुद्ध लिंगी शब्द सांगा. विरुद्ध वाचक शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द नव्हे, हा हे पण लक्षात ठेवा, विरुद्ध वाचक शब्द. मग कधी कधी परीक्षेला विरुद्ध वाचक म्हणजे आजी, आजी हा शब्द आला तर आजीच्या विरुद्धार्थ म्हणजे विरुद्ध वाचक, आजी म्हटल्यावर लिंग आजी आजोबा. पर्यायामध्ये माझी पण दिलेलं असत, आजी माझी नाही होत, आजी माझी नाही होत, आजी आजोबा, म्हणजे विरुद्ध वाचक शब्द म्हणजे विरुद्धार्थी शब्द नव्हे, हे लक्षात ठेव. पुन्हा एकदा लक्षात घ्या, पदार्थ वाचक शब्दांचं लिंग परिवर्तन होत नाही. पदार्थवाचक जे शब्द आहेत सगळ्यात महत्वाचं, पदार्थवाचक शब्द असतील किंवा आपण जे निसर्गातले बघा, डोंगर, डोंगर तो डोंगर, ती डोंगर किंवा डोंगरीन होत नाही, नदी नदीन होत नाही, म्हणजे पदार्थवाचक शब्द आहेत. पुन्हा एकदा लक्षात घ्या, परीक्षेमध्ये कधी कधी, परीक्षेमध्ये काय होतं की कधी कधी वाक्य दिलेलं असतं आणि त्याच्या आज म्हणजे समजा उदाहरणार्थ बघा, कांदे हा शब्द आला परीक्षेत, एखादं वाक्य दिलेलं आहे हा ना, आईने कांदे चिरले, कांदे ह्या शब्दाखाली अधोरेखित केलंय आणि विचारले कांदे ह्या शब्दाचं लिंग ओळखा. मग अशा वेळेस काय करायचं असतं, तर अनेकवचनी शब्द असेल तर आपल्याला त्याचं आधी एकवचन करायचं, अनेकवचनी शब्दाचं एकवचन करायचं, कांदे या शब्दाचं एक वचन आहे कांदा, आणि मग एक वचनीचं लिंग आहे तो कांदा. म्हणजे कांदे या शब्दाचं लिंग काय आहे तर पुल्लिंग. म्हणजे पुन्हा एकदा लक्षात घ्या की एक वचनी रूपाचंच लिंग आपल्याला यायचं. अनेकवचनी जरी शब्द दिलेला असेल पर्यायामध्ये एक वचनी शब्दाचं जे लिंग आहे तेच आपल्याला लिहायचं, हे फार महत्वाचं. म्हणजे लिंगासंबंधी काही महत्वाच्या बाबी मी आता तुम्हाला सांगतोय. परीक्षेमध्ये पुन्हा एकदा लक्षात घ्या, अनेक वचनी शब्द दिलेला असतो आणि लिंग ओळखायला सांगितलेलं असतं, तर अनेक वचनी शब्दाचं आपण काय करायचं, एक वचनी करायचं आणि त्या शब्दाचं एक वचनी लिंग आपल्याला तिथं लिहायचं, तो पर्याय. त्यानंतर आणखी सामासिक शब्द असतो बघा, सामासिक शब्द असतात. समजा सामासिक शब्द आपल्या सगळ्यांना माहिती, समास, साखर भा बघा, मीठ भाकरी, साखर भात मीठ भाकरी, किंवा देवघर. आता हे शब्द सामासिक शब्द आहे. सामासिक शब्द म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती, समास कशाला म्हणतात, वर्ण संधी कशाला म्हणतात, मी सांगितलं शिकवलं जाईल.
दोन वर्ण जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला आपण संधी असं म्हणतो. एकमेकांपुढे आलेले दोन वर्ण वर्णांच्या एकीकरणाला संधी म्हणतात आणि शब्दांच्या एकीकरणाला संधी असे म्हणतात. सॉरी, वर्णांच्या एकीकरणाला संधी असे म्हणतात आणि दोन शब्दांच्या एकीकरणाला समास असे म्हणतात. बघा, शब्दांच्या एकीकरणाला समास असे म्हणतात. सामासिक शब्द म्हटलं की त्यामध्ये दोन शब्द कमीत कमी दोन शब्द असतात. समासामध्ये आपण ते प्रकरण नंतर बघू. समास आहे पहिलं पद दुसरं पद. पहिलं पद महत्वाचं अव्ययीभाव समास, दुसरं पद महत्वाचं तत्पुरुष समास, दोन्ही पद महत्वाची द्वंद्व समास, आणि दोन्ही पद महत्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा त्याला म्हणतात बहुव्रीही समास. समासाचे चार प्रकार पडतात, तो टॉपिक वेगळा आहे. पण इथं एक शब्द लिंगाबाबतीत लक्षात घ्या, जेव्हा सामासिक शब्द येतो तेव्हा सामासिक शब्दाचं लिंग हे शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे असत. म्हणजे जे दोन शब्द आहेत, साखर ती साखर, भात तो भात, म्हणजे साखर भात, याचं लिंग हे आपण भात या शब्दावरून ठरवणार आहोत. म्हणजे तो शब्द कोणता आहे? पुल्लिंग. साखर भात हा शब्द पुल्लिंगी आहे. मीठ भाकरी ते मीठ आणि ती भाकरी, म्हणजे मीठ भाकरी हा शब्द भाकरी या शब्दावरून ठरवणार आहोत आणि म्हणून तो शब्द आहे स्त्रीलिंगी. देवघर, बघा, देवघर ते घर. घर नपुंसकलिंगी शब्द आहे म्हणून देवघर हा शब्द नपुंसकलिंगी आहे. म्हणजे पुन्हा तुमच्या लक्षात येईल की सामासिक शब्द जर असेल तर सामासिक शब्दाचं लिंग हे शेवटच्या शब्दाच्या लिंगाप्रमाणे ठरत असत. आणखीन एक महत्वाचा शब्द परभाषेतून आलेल्या शब्दांचं लिंग. परभाषा आपल्या सगळ्यांना माहिती, मराठीमध्ये पारिभाषिक शब्द आहे. परभाषेतून जे शब्द आलेले आहेत त्या शब्दांचं लिंग ठरवताना त्याच शब्दाचा मराठी शब्दाचा जो अर्थ आहे त्याच्यावरून त्याचं लिंग ठरतो. उदाहरणार्थ बूट, बूट हा इंग्रजी शब्द आहे, परभाषेतून आलेला आहे, पण मराठीमध्ये बूटला काय म्हणतात? जोडा. मग तो जोडा म्हणजे पुल्लिंगी. पेन्सिल, पेन्सिल आपण काय म्हणतो? लेखणी. लेखणी, मग ती लेखणी म्हणजे पेन्सिल हा शब्द लेखणी. मग परभाषेतील शब्दाला मराठी शब्द काय आहे? म्हणजे परभाषेतून आलेल्या शब्दाचं लिंग त्याच अर्थाचा, त्याच अर्थाचा, त्याच अर्थाचा मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरवतात. पेन्सिल म्हणजे लेखणी, ती लेखणी. किंवा क्लास, क्लासला आपण वर्ग म्हणतो, तो वर्ग. म्हणजे तुमच्या लक्षात, तर अशा प्रकारे लिंगासंबंधी काही महत्वाच्या बाबी तुम्हाला मी इथं सांगितलेल्या आहेत. पुन्हा एकदा लक्षात घ्या, परीक्षेला पुन्हा एकदा रिपीट करतो आपण. लिंग, आता लिंग कशाला म्हणतात? तर नामाच्या रूपावरून एखादी वस्तू पुरुष जातीची आहे किंवा स्त्री जातीची आहे किंवा त्या दोहोंपेक्षा भिन्न जातीची आहे हे ज्यावरून आपल्याला कळतं त्याला त्याचं लिंग असे म्हणतात. मग मराठी भाषेमध्ये लिंग तीन प्रकारचे आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग. पुरुष जातीचा बोध होत असेल तर पुल्लिंग, स्त्री जातीचा बोध होत असेल तर स्त्रीलिंग, आणि दोनपेक्षा भिन्न जातीचा बोध होत असेल तर नपुंसकलिंग. आणि ओळखण्यासाठी म्हणजे सर्वनाम, पुल्लिंगी असेल तर तो किंवा हा, स्त्रीलिंगी असेल तर ती किंवा ही, आणि नपुंसकलिंग असेल तर ते किंवा हे सर्वनाम जर लागू पडलं तर समजायचं ते लिंग आहे. आणि काही शब्द असे आहेत मराठी भाषेमध्ये की जे दोन लिंगामध्ये वापरले जातात आणि म्हणून त्याला उभयलिंगी असे. ज्याची उदाहरणं आपण पाहिले, उदाहरणार्थ बाळ, तो बाळ, ते बाळ, लेक, ती लेक, तो लेक, लक्षात, बोट, ते बोट किंवा तो बोट, लक्षात, किंवा ती बोट, सॉरी, ती ती बोट किंवा ते बोट, माकड, ते माकड किंवा तो माकड. तर अशा प्रकारे काही शब्द असे आहेत की जे दोन्ही लिंगामध्ये. आणि मग लिंगासंबंधी काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या, पुन्हा एकदा लक्षात घ्या. परीक्षेमध्ये विरुद्ध वाचक शब्द म्हटलं तर विरुद्धार्थी शब्द नाही, हे लक्षात ठेवा. लिंग ओळखा किंवा लिंग परीक्षेला असे प्रश्न विचारले जातात. किंवा योग्य पर्याय निवडा. आता बघा, उंट सांडणी, उंट उंटी, उंट उंटी, उंट सांडणी, म्हणजे आपल्याला लक्षात आलं पाहिजे उंट उंटणी. मग असे चुकीचे दिले जातात, उंट उंटणी किंवा उंट उंटी किंवा उंट उंटी आणि उंट सांडणी.
मग योग्य पर्याय कोणता? तर उंट सांडणी. काही शब्दांचं लिंग हे काय होतं? वेगळं होतं. उंट सांडणी, जसं मोर लांडोर, व्याही विहीर, लक्षात घ्या, विद्वान विदुषी, अशा पद्धतीनं लक्षात घ्या. तर किंवा याद्या, आता बघा, मी आता मगाशी एक नियम सांगितला, याद्या या शब्दाचं लिंग ओळखा पर्याय मधून. बघा याद्या, दोन मिनिटं दशक आहे, बघा परीक्षेला प्रश्न विचारला, याद्या याद्या या शब्दाचे लिंग ओळखा, मग तुम्ही काय करणार? याद्या म्हटल्यावर आपल्याला नियम काय सांगितला? अनेक वचनी शब्द आहे, एक वचनी शब्द करायचा. याद्याचं एक वचनी शब्द आहे यादी, आणि मग त्याच्यामाग सर्वनाम लावून बघा, ती यादी. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याद्या हा शब्द काय आहे? स्त्रीलिंग आहे. बघा, आंब्याच्या झाडावर माकडांनी धुमाकूळ घातला, लिंग ओळखा. आंब्याच्या झाडावर माकडांनी, मग माकडांनी हा शब्द खाली जर आधुनिकीत असेल तर मग आपण लिंग ओळखणार, माकडांनी, मग ते माकड लक्षात. मग नपुसक लिंगी हा जर पर्याय असेल तर नपुसक लिंगी लिहा. समजा उभयलिंगी शब्द आला असेल, उभयलिंगी, तर ते माकड माकडांनी, लक्षात घ्या, तो माकड ते माकड, माकड दोन्ही लिंगामध्ये. तर जो पर्याय आहे त्या पर्यायावरून आपल्याला ठरवायचंय काय आहे. तर अशा प्रकारे लिंग हे जे टॉपिक आहे इथं आपला संपलेला. आणि सामासिक शब्द जर असेल तर सामासिक शब्दावरून आपल्याला माहिती त्याचा जो दुसरा शब्द आहे, सामासिक शब्दामध्ये दोन शब्द येतात, तर शेवटचा शब्दाचं जे लिंग आहे ते लिंग त्या संपूर्ण शब्दाचं असतं. आता मग अशी मी उदाहरण सांगितलं, मीठ भाकर, मग मीठ भाकर म्हटलं ती भाकर, म्हणजे मीठ भाकर हा स्त्रीलिंगी शब्द आहे. साखर भात तो भात, साखर म्हटलं ती साखर, पण साखर भात तो भात म्हटल्यावर साखर भात हा शब्द पूर्ण पुल्लिंगी आहे. लक्षात कळतंय का पवार सर, आपले भापकर सर? हो सर, व्यवस्थित चालू आहे सर. व्यवस्थित चाललंय ना? ओके, ठीक आहे. तर हा विद्यार्थी मित्रांनो, आता याच्यावर भरपूर सराव आहे परीक्षेला. तुम्ही आता लिंग याच्यावर एखादा प्रश्न येतो कदाचित येत पण नाही, कारण 13 घटक आहेत, 13 पैकी 11 घटकावर आपल्याला प्रश्न असतात. म्हणजे लिंग हा टॉपिक याच्यावर येईल किंवा नाही सांगता येत नाही, पण आपण तयारीत राहायचं. सोपा सोपा म्हणून कदाचित आपला तो प्रश्न चुकू शकतो, पण तो प्रश्न चुकवायचा नाही. लक्षात, उदाहरणार्थ कधी कधी 4 दिलेले असतात आणि खालील पैकी निश्चित पुल्लिंगी शब्द ओळखा. बघा, एक मी उदाहरण तुम्हाला देतो, पुल्लिंगी ओळखायचं आपल्याला. लक्षात बघा, फक्त पुल्लिंगी शब्द ओळखायचा, एक उदाहरण मी तुम्हाला देतो. बघा, गाव, गुहा, गवत आणि गुलाम, खालील शब्दातील पुल्लिंगी शब्द ओळखायचा. बघा, पुल्लिंगी शब्द ओळखायचा कोणता आहे सांगता येईल कोणाला? गाव, गुहा, गवत, गुलाम, पुल्लिंगी शब्द ओळखा. या पर्यायातील पुल्लिंगी शब्द ओळखा. कोणताही फक्त पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा, ते गाव, ती गुहा, ते गवत, तो गुलाम. गुलाम हा शब्द काय आहे? पुल्लिंगी आहे. आणखीन एक उदाहरण बघा, आणखीन एक उदाहरण बघा, पाटलीन, पाटलीन, मैत्रीन. बघा, त्यानंतर गवळी आणि माळीन. या पर्यायातील बघा, हा एक उदाहरण आहे, हे निश्चित म्हणजे पुल्लिंगी शब्द ओळखायचा. पाटली, पाटील, पाटली, मैत्री, ती मैत्री, माळी, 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 गवळी, तो गवळी, म्हणजे हा पुल्लिंगी शब्द आहे. लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे सोपे सोपे प्रश्न असतात, पण आपण काय करतो, गडबडून जातो. पण तुम्हाला एवढं सोपं विचारलं जात नाही, तुम्हाला असं वेगळं काहीतरी विचारलं जातं, एखादं वाक्य दिलं जातं, आधुनिकी शब्द दिला जातो, किंवा पुल्लिंगी स्त्रीलिंगीच्या जोड्या असतात त्यापैकी चुकीची जोडी ओळखा, असा एक प्रश्न विचारला जातो.
प्रश्न वेगवेगळ्या प्रकारे विचार याचा सराव करा. ठीक आहे, आपण आता पुढच्या घटकाकडे बघू. लिंगिक संकेत आहे, पुढचा घटक आहे आपला वचन. तही तसाच आहे बघा, वचन वचन लिंग वचन हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला प्रयोग हे प्रकरण शिकवताना मी सांगितलं होतं, प्रयोग हे पाहताना आपल्याला कर्ता कळ ओळखता आला पाहिजे, कर्म ओळखता आलं पाहिजे, क्रियापद ओळखता आलं पाहिजे, तसं लिंग वचन पुरुष हे आपल्याला समजलं पाहिजे. तर इथं वचन हे पाहणार आहोत. आता बघा, नामाच्या रूपावरून जसं आपल्याला लिंग कळतं, नामाच्या रूपावरून आपल्याला जसं लिंगाचं बोध होतो, तसंच नामाच्या रूपावरून वस्तू एक आहे की अनेक आहेत हे पण आपल्याला ज्यावरून कळतं. बघा, नामाच्या रूपावरून वस्तू एक आहे की अनेक आहे हे ज्यावरून कळते त्यास वचन असे म्हणतात. मराठी भाषेमध्ये वचनाचे मुख्य दोन प्रकार पडतात. मराठी भाषेमध्ये वचनाचे दोन प्रकार पडतात, एक वचन आणि दुसरा प्रकार आहे अनेक वचन. बघा, नामाच्या रूपावरून जसं आपल्याला लिंगाचा बोध होतो, तसंच नामाच्या रूपावरून ती वस्तू एक आहे का अनेक आहे, म्हणजे एक आहे की अनेक आहे हे ज्यावरून आपल्याला कळतं त्यास वचन असे म्हणतात. वचनाचे दोन प्रकार पडतात, एक वचन, अनेक वचन. अनेक वचनालाच दुसरा शब्द आहे बहुवचन. बहुवचन, अनेक वचनालाच बहुवचन असे म्हटलं जातं. आता एक वचन, आता एक वचन कशाला म्हणतात सगळ्यांना माहिती. वचन बघा, पुन्हा एकदा लक्षात घ्या, वचन या शब्दाचा अर्थ होतो बोलणे. वचन म्हणजे बोलणे, वचन म्हणजे बोलणे. वचन या शब्दाचा अर्थ होतो बोलणे. मग ज्या नामावरून वस्तू एकच आहे, ज्या नामावरून वस्तू एकच असल्याचा बोध होतो त्यास एक वचन असे म्हणतात. उदाहरणार्थ शाळा, पुस्तक, वही, नदी, झाड, म्हणजे ज्या नामावरून वस्तू एकच असल्याचा बोध होतो तेव्हा त्यास आपण काय म्हणतो, एक वचन. आणि नामाच्या रूपावरून वस्तू एकापेक्षा जास्त असल्याचा जेव्हा बोध होतो, एकापेक्षा अनेक असल्याचा बोध होतो. बघा, नामाच्या रूपावरून वस्तू एकापेक्षा अनेक असल्याचा बोध होतो तेव्हा त्यास अनेक वचन असे म्हणतात. उदाहरणार्थ आंबे. बघा, आंबे इथं आपण आंबा म्हटलं, आंबा म्हणजे नामाच्या रूपावरून वस्तू एक असल्याचा बोध होतो, एकच असल्याचा बोध होतो आणि अनेक असल्याचा बोध होतो. उदाहरणार्थ बघा, घरे, केळी किंवा पुस्तके, वह्या. इथं फक्त पुस्तक, वही, केळ, एक वचन, त्याचं आपण अनेक वचन इथं सांगितलं. पुन्हा एकदा लक्षात घ्या, नामाच्या रूपावरून वस्तू एक आहे की अनेक आहेत हे ज्यावरून कळते त्यास त्याचे वचन असे म्हणतात. वचन म्हणजे बोलणे. तर सगळ्यात महत्वाचं, वचनाचे मुख्य दोनच प्रकार पडतात, एक वचन आणि अनेक वचन. आता याच्यामध्ये सुद्धा काही थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की पुल्लिंगी, आता वचनासंबंधी काही महत्वाचे नियम आहेत. जसं मी लिंगासंबंधी सांगितले ना, तसं वचनासंबंधी सुद्धा काही महत्वाचे नियम आहेत. ते आधी मी सांगतो, मग आपण उदाहरणं बघू. वचनासंबंधी काही महत्वाचे नियम आहेत, हे पुस्तक मी वचनासंबंधी काही महत्वाचे नियम आहेत ते लक्षात ठेवा, फार महत्वाचे आहे. जसं लिंगासंबंधी मी सांगितलं, तसं वचनासंबंधी काही महत्वाच्या बाबी ज्या आहेत, महत्वाच्या बाबी लक्षात ठेवा. बघा, एक, नामाचे तीन उपप्रकार पडतात आपल्या सगळ्यांना माहिती. नामाचे तीन उपप्रकार पडतात सगळ्यांना माहिती. एक सामान्य नाम, दोन विशेष नाम, तीन भाववाचक नाम, सगळ्यांना माहिती. मग नामांच्या तीन प्रकारांपैकी फक्त सामान्य नामाचंच अनेक वचन होतं हे लक्षात ठेवा. म्हणजे सगळ्यांना माहिती,
आता विशेष नाम हे एका व्यक्तीचं असतं. उदाहरणार्थ हिमालय, गंगा, नुसतं नदी म्हटलं तर सामान्य नाम. बघा, नाम हा आपलं शब्दांच्या जातीमध्ये हे प्रकरण झालंय. बघा, सामान्य नाम कशाला म्हणतात? एकाच जातीचा बोध होतो. झाड लक्षात, नदी, पर्वत, पण वस्तूच्या ठेवलेल्या नावाला, म्हणजे त्याला नाव दिलेलं विशेष नाव. मग गंगा, नदीला नाव दिले गंगा, कृष्णा, कावेरी, पर्वताला नाव ठेवलं हिमालय, अरवली. आणि तिसरा प्रकार आहे भाववाचक नाम, म्हणजे जे गुणधर्म जो आहे. आता भाववाचक नाम कसं तयार होतं आपल्याला सगळ्यांना माहिती, लक्षात घ्या. म्हणजे मित्रत्व, शत्रुत्व, लक्षात, प्रामाणिकपणा, गुलामगिरी, नवलाई, यत्व, पणागिरी, हे लावून काय होतात? प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होतात. म्हणजे इथं लक्षात घ्या, अनेकवचन कोणाचं होतं? नामाच्या तीन प्रकारांपैकी, नामाचे जे तीन प्रकार मी आता सांगितले, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, तर या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचंच अनेक वचन होतं. कारण विशेष नाम हे एकाच व्यक्तीचं असल्यानं त्याचं अनेक वचन होत नाही. आणि भाववाचक नाम हे गुणधर्मांना दिलेलं असल्यामुळं त्याचं सुद्धा अनेक वचन होत नाही. हे फार महत्वाचं आहे. त्यानंतर दुसरं महत्वाची लक्षात ठेवण्याची बाब म्हणजे वडीलधाऱ्या किंवा आदरास प्राप्त असणाऱ्या एक वचनी सामान्य नामास आपण आदरार्थी बहुवचन वापरण्याची पद्धत आहे. जे वडीलधारे आहेत किंवा जे आदरास प्राप्त आहे, उदाहरणार्थ गुरुजींनी मुलांना उपदेश केला, किंवा पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान आहेत, म्हणजे वडीलधारे एकच आहेत, एक वचने आहेत, पण आपण आदरास प्राप्त आहे किंवा वडीलधारे आहेत म्हणून आपण त्यांना आदरार्थी बहुवचन असं वापरण्याची पद्धत आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, कधी उलट पण असतं. वडीलधारे असतात, वयाने मोठे असतात, परंतु जवळचा संबंध असतो त्यावेळेस आपण एक वचन वापरत असतो. प्रेमांचे संबंध असतील तर, उदाहरणार्थ मामा उद्या येणार आहे, आपण म्हणत नाही मामा आला असंच म्हणतो, मामा आलेत असं म्हणत नाही. किंवा मावशी खाऊ, मावशीने खाऊ आणला, म्हणजे मामा मावशी हे आपले प्रेमाचे संबंध आहेत, जवळचे संबंध आहेत, म्हणून आपण त्यांना वयाने, म्हणजे कधी कधी वडीलधारे जरी असले तरी सलगीचं नातं असतं, म्हणून आपण त्यांना काय करतो, त्यांच्यासाठी आपण एक वचन वापरतो. कधी कधी विपुलता दाखवण्यासाठी काही शब्दांचं एक वचन, म्हणजे यंदा बाजारात खूप आंबा आला, म्हणजे विपुलता, पुष्कळता दाखवण्यासाठी, म्हणजे यंदा बाजारात खूप आंबा आला. आंबा तसं पाहिलं तर एक वचन आहे, पण बाजारात खूप आंबा आला विपुलता दाखवण्यासाठी एक वचन वापरलं जातं. आणि सगळ्यात महत्वाचं, समूहवाचक जी नामं आहेत, उदाहरणार्थ समूहवाचक आठवडा, म्हणजे सात दिवसांचा आठवडा होतो, पण आठवडा हा एकवचनी शब्द आहे. म्हणजे समूहवाचक नामे वस्तूंचा गट जरी असला तरी ती एकवचनी असतात, परंतु त्यांचं अनेक वचन होऊ शकतं. उदाहरणार्थ आठवडा, आठवड्याचं अनेक वचन होतं आठवडे, लक्षात घ्या. डझन, डझन हा शब्द, डझन म्हटलं की बाराचा डझन होतो, पण डझन हा तसा एक वचनी शब्द आहे, त्याचं अनेक वचनी करताना डझनावरी हा अनेक वचनी शब्द आहे. किंवा लक्ष, लक्ष अनेक वचनी होताना तो काय होतो? लक्षावधी. म्हणजे हे समूहवाचक आहे, लक्षात घ्या. जोडपे, जोडपे हा हा एक वचनी शब्द आहे, जोडपे एक वचनी शब्द आहे, अनेक वचनी होताना तो तयार होतो जोडपे. तसं पाहिलं तर जोडपे म्हणजे दोघांचं जोडपं तयार होतं, दोन व्यक्ती असेल तरच त्याला आपण जोडपे म्हणतो. पण म्हणजे समूहवाचक नाम वस्तूंचा गट असला तरी ती एक वचनी वापरतात, परंतु त्यांचं अनेक वचन होऊ शकतं, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे, म्हणजे पुन्हा एकदा लक्षात घ्या,
वचनासंबंधी काही लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे नामांच्या तीन प्रकारांपैकी फक्त सामान्य नामाचंच अनेक वचन होतं. विशेष नाम हे एका व्यक्तीचं असल्यामुळं त्याचं अनेक वचन होत नाही. भाववाचक नाम ही गुणधर्मांना दिलेली असल्यामुळं त्याचं सुद्धा अनेक वचन होत नाही. पुन्हा एकदा लक्षात घ्या. तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तुम्हाला की वचनासंबंधी आपल्या शासनाच्या याच्यामध्ये काही उदाहरणं दिलेली असतील मी बघतोय. काही नाही तेच आहे, मी जे सांगितलं तेच आहे, वेगळं काही नाही. ठीक आहे. तर वचन पुन्हा एकदा लक्षात घ्या, वचन हा टॉपिक पण एक अतिशय सोपा आहे. आता इथं नेमकं कसे प्रश्न विचारले जातात ते बघू आपण. वचनावर काय प्रश्न विचारला तो फार महत्वाचा आहे. सगळ्यात महत्वाचं खालील पैकी निश्चित एक वचनी शब्द कोणता, हे फार फसव असत. निश्चित एक वचनी आपल्याला दिसताना असं वाटतं. आता याच्यामध्ये बघा काही जे शब्द आहेत इथं सुद्धा उभय वचनी आपण ज्याला म्हणतो, म्हणजे असे काही शब्द आहेत किंवा अशी काही नाम रूप आहेत की जे एक वचनात पण येतात आणि अनेक वचनात पण येतात. म्हणून प्रश्न काय विचारलेला असतो की निश्चितपणे एक वचनी, म्हणजे निश्चितपणे एक वचनी म्हणजे तो एक वचन आणि अनेक वचन दोन्ही याच्यात असेल तर तो निश्चितपणे एक वचनात येत नाही. लक्षात घ्या, शाळा हा जो शब्द आहे, एक शाळा आणि अनेक सुद्धा शाळाच होतात. शाळाच शाळे होत नाही. जसं एक आंबा अनेक आंबे होतं तसं शाळा शाळाच होतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे शाळा हा शब्द निश्चितपणे एक वचनी किंवा निश्चितपणे अनेक वचनी शब्दामध्ये मोडत नाही, हे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला हे फार महत्वाचं आहे. उदाहरणार्थ बघा, मी इथं सांगतो अकारांत पुल्लिंगी नामांचं अनेक वचन एकारांत होत. आंबा आंबे अकारांत, रेडा रेडे, वाटा वाटे. लक्षात घ्या, एक वाटा अनेक वाटे. मळा मळे, बगळा बगळे, मासा मासे, घोडा घोडे, रस्ता रस्ते, बटाटा बटाटे. लक्षात घ्या, नात्यातील आकारांत पुल्लिंगी नावाचं एक वचन आणि अनेक वचन सारखंच असतं, हे लक्षात. नात्यांमध्ये नात्यातील आकारांत, उदाहरणार्थ मामा मामा मामाच होतो, एक वचन अनेक वचन सारखं. दादा दादा, काका काकाच. म्हणजे नात्यातील आकारांत पुल्लिंगी नामाचं एक वचन आणि अनेक वचन हे सारखंच असत. आकारांत उकारांत आणि इकारांत पुल्लिंगी नामांचं अनेक वचनी रूपात बदल न होता एक वचनी आणि अनेक वचनी रूप सारखीच असतात. अकारांत उकारांत इकारांत, मग समजा अकारांत म्हणजे मित्र मित्र, एक वचनामध्ये अनेक वचनामध्ये सेमच. मित्र ह्या शब्दाचं अनेक वचन मित्रच होत. दिवस दिवस, दिवस हा शब्द एक वचन अनेक वचन सेमच आहे. बाण तो बाण ते बाण, बाण हा शब्द एक वचन अनेक वचन सेमच आहे. सैनिक सैनिक, नाग नाग, डोंगर डोंगर, मगाशीच सांगितलं. सेवक सेवक, पोपट पोपट, खांब खांब, खडू खडू, बिंदू बिंदू, काजू काजू, लाडू लाडू, चेंडू चेंडू. म्हणजे उकारांत पुल्लिंगी नामांचं एक वचन अनेक वचन रूप बदलत नाही, अनेक वचनी रूपात बदल होत नाही. एक वचनी अनेक वचनी सारखीच असतात. तंबू तंबू, साधू साधू, शत्रू शत्रू, जंतू जंतू. उकारांत आहे दुसरा उकार, इकारांत म्हणजे दुसरी लांडी, सेमच राहतं. शेतकरी शेतकरी, पुजारी पुजारी, वैरी वैरी, माळी माळी, एक वचन अनेक वचन सेमच आहे. कोळी कोळी, मणी मणी, गवळी गवळी, शिंपी शिंपी, धोबी धोबी. याच्यामध्ये म्हणजे अकारांत उकारांत इकारांत पुल्लिंगी नामांचं एक वचन अनेक वचन सेम असतं, हे लक्षात ठेव. आता काही अकारांत स्त्रीलिंगी नामाचं अनेक वचनी रूप अकारांत होत. माळ एक वचन आहे, माळ अनेक वचन शब्द होतो, माळा. चूक चुका, तार. लक्षात घ्या, एक तार अनेक तारा. वीट ती वीट, म्हणजे अकारांत स्त्रीलिंगी नाम आहेत, वीट विटा. चप्पल चपला, नक्कल नकला, वाट वाटा, खून खुना, सून एक सून अनेक सुना, सून दुसरा उकार,
आणि सुना म्हटलं की पहिला होकार. अकारांत श्रीलिंगी नामाचं अनेक वचनी रूप. अकारांत श्रीलिंगी नाम बघा, गोष्ट अ अकारांत गोष्टी, सोय सोई, मैत्री मैत्रिणी, चूल चुली, जमीन जमिनी, तलवार तलवारी, बहीण बघा बहीण, हा शब्द कसा लिहिला आपण बघा बहीण, आणि वचनी शब्दामध्ये तो होतो बहिणी. लक्षात घ्या, बहीण बहिणी, विहीर बघा विहीर, विहीर हा शब्द बघा हर म्हणजे अकारांत शब्द आहे. अकारांत शब्द अगोदरच जे अक्षर असत ते दीर्घ असत, ही पेलांटी दुसरी आहे. मग पण जेव्हा एक वचनाचा अनेक वचन बही म्हणजे विहीर विहिरी बघा विहीर विहिरी, तस बहीण बहिणी, म्हणजे एक वचन अनेक वचन आपण पाहतोय. अकारांत श्रीलिंगी नामाचं अनेक वचनी इकारांत होते. त्यानंतर आकारांत इकारांत उकारांत श्रीलिंगी आकारांत इकारांत आणि उकारांत, एक वचन अनेक वचन सेम असतात. विद्या विद्या, शाळा बघा शाळा आकारांत शब्द आहे. आकारांत श्रीलिंगी शाळा म्हटल्यावर ती शाळा, पण एक वचन अनेक वचन सेम, शाळा शाळा. शिक्षिका शिक्षिका, बालिका बालिका, कला कला, माता माता, घंटा घंटा, परीक्षा परीक्षा. आकारांत श्रीलिंगी शब्द आहे, एक वचन अनेक वचन सेम असतं सारखी. आता इकारांत बघा, नारी इकारांत म्हणजे दुसरी वेलांटी, नारी नारी, सृष्टी सृष्टी, खडी बघा खडी, खडीचं अनेक वचन खडीच होत, खडी खडी. लक्षात घ्या, रेती रेती, दृष्टी दृष्टी, पृथ्वी पृथ्वी, माती माती, एक वचन अनेक वचन से. उकारांत दुसरा उकार, वधू वधू, वाळू वाळू, बाजू बाजू, काकू काकूच, वस्तू वस्तू, विधू विधू, वास्तू वास्तूच, धेनू धेनू, चंचू चंचू. म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आकारांत इकारांत आणि उकारांत श्रीलिंगी नामाचं एक वचन अनेक वचन सेम असत. इकारांत मध्ये बघा, नदी नदी, आता इकारांत जे आहेत नदी, इकारांत श्रीलिंगी नामाचं अनेक वचनी रूप याकारांत होत, नदी नद्या. बी बिया म्हणजे काही इकारांत, काही अपवाद. बाहुली बाहुल्या, काठी काठ्या, एक काठी अनेक काठ्या. श्री श्रिया टोपी टोप्या, वही वह्या, चांदणी चांदण्या, सुरी सूर्या. काही उकारांत वाकारांत होतो बघा, जाऊ जावा, जळू जळवा, सासू सासवा, ऊ उवा, पिसू पिसवा. आता नपुसक मध्ये बघा, नपुसक मध्ये अकारांत उकारांत नपुसकलिंगी नामाचं एकारांत होतो बघा, रान राणे, पुस्तक पुस्तके, कुलूप अ कुलपे, एकारांत बघा. शीत शीते फार महत्वाचं आहे, शीत शीते, देऊळ देवळे, मासिक मासिके, मूल मूल मुले, माकड माकडे, पुस्तक पुस्तके. आता उकारांत नपुसकलिंगी, लिंबू लिंबे, कोकरू कोकरे, पिलू पिले, पाखरू ते पाखरू अनेक वचनी पाखरे, लेकरू लेकरे, वासरू वासरे, मेंढरू मेंढरे, डमरू डमरे. लक्षात घ्या, एक डमरू अनेक डमरू. आता काही एकारांत पुल्लिंगी नामाचं, एकारांत पुल्लिंगी नपुसक लिंगी आपण ज्याला म्हणतो, एकारांत नपुसक लिंगी आहे, त्यांचं अनेक वचनी इकारांत होतं. तळे तळी, गाणे गाणी, एक गाणे अनेक गाणी, एक पाते अनेक पाती, केळे बघा एक वचनी एकारांत शब्द आहे, केळे केळी, मडके मडकी, वांगे वांगी, खेडे खेडी. लक्षात घ्या, मी आता तुम्हाला ही काही उदाहरणं सांगितली, म्हणजे
स्त्रीलिंगी पुल्लिंगी आणि नपुंसकलिंगी कसं बदल होतो, तर आपण काय करायचं की परीक्षेला कसा प्रश्न विचारला जातो, निश्चितपणे एक वचनी शब्द, निश्चितपणे अनेक वचनी शब्द लक्षात ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आता काही उदाहरणं आपण इथं घेऊ. नक्कल ह्या शब्दाचं सामान्य म्हणजे अनेक वचनी रूप, म्हणजे कधी कधी काय दिलं असतं, एक शब्द दिलेला असतो त्याने त्या शब्दाचं अनेक वचन खालील पर्यायातून शोधा असंही विचारलं असतं. मग नक्कल, मग नक्कल हा जो शब्द आहे, नक्कल नकल्या, नकला, नकली, नकलू, म्हणजे नक्कल नकला. किंवा नारळ, एक नारळ, नारळ नारळे, अनेक नारळे. किंवा खारी, एक खारी, अनेक खार. जीभ, एक जीभ, अनेक जिभा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की परीक्षेला म्हणजे वचन निश्चितपणे एक वचनी शब्द कोणता, निश्चितपणे अनेक वचनी शब्द कोणता, किंवा काही शब्द जे आहेत एक वचनामध्ये अनेक वचनामध्ये सारखी देत, लक्षात घ्या. आपण ज्याला म्हणतो दोन्ही वचनामध्ये, म्हणजे उभय वचने, आपण एक वचन आणि अनेक वचन काहींच सेम असत. जसं आपण पाहिलं शाळा शाळा, काका काका, मामा मामा, यांचे काही एक वचनी अनेक वचन सेमच असत. अशा प्रकारे म्हणजे लिंग आणि वचन हे दोन टॉपिक इथं आपले समजलेले. त्याच्यावर कुठलाही प्रश्न आला हा सरावाचा भाग आहे, निरीक्षणाचा भाग आहे. परीक्षेमध्ये प्रश्न आला आणि काही नियम लक्षात ठेवा, आपल्या सगळ्यांना माहिती वचनासंबंधी मी जे काही महत्वाच्या बाबी सांगितल्या तेवढ्या मात्र लक्षात ठेवा. कोणाचं अनेक वचन होत नाही, कोणाचं अनेक वचन होत नाही, तर अशा पद्धतीने तेवढं लक्षात ठेवलं की आपलं इथं टॉपिक संपेल. ठीक आहे मॅडम. हा सर, तर हा आपलं लिंग आणि वचन झालं ना आज. हो पुढचा टॉपिक विभक्त शॉर्टकट मध्ये सांगतो फक्त थोडक्यात. हो घ्या घ्या, काय अडचण नाही सर, घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, विभक्ती आणि कारकीर्द याच्यावर एकच प्रश्न विचारला जातो, फार महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही काय करा, आता विभक्ती कशाला म्हणतात, विभक्ती प्रत्यय कशाला म्हणतात, कारकीर्द कशाला म्हणतात, हे लक्षात ठेव, हे फार महत्वाचं आहे. आता सगळ्यांना माहितीये की वाक्य कशाला म्हणतात, अर्थपूर्ण व्यक्त करणाऱ्या शब्द समूहाला आपण वाक्य म्हणतो, लक्षात घ्या. अर्थपूर्ण शब्द समूहाला, नुसते आपल्याला शब्द दिलेत आणि त्याच्यातून जर अर्थबोध झाला नाही, अर्थबोध होण्यासाठी काय होतं की एकमेकांचा संबंध, आणि तो संबंध कशामुळे, त्यांना जे प्रत्यय लागतात. पुन्हा एकदा लक्षात घ्या, विभक्ती विभक्ती प्रत्यय कशाला म्हणतात हे लक्षात ठेवा. म्हणजे वाक्यात येणारे जे शब्द आहेत, पुन्हा एकदा लक्षात घ्या, वाक्यात येणाऱ्या शब्दाचा क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जो संबंध असतो. आता तुम्हाला माहिती आहे कोणतंही वाक्य घेतलं की वाक्यरूपी कुटुंबातील महत्वाचा जो घटक आहे तो म्हणजे क्रियापद. कोणतंही वाक्य घेतलं की त्या वाक्यातला महत्वाचा घटक म्हणजे क्रियापद, आणि या क्रियापदाशीच इतर शब्दांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध असतात. मग वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी संबंध दाखवण्यासाठी, बघा, वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी संबंध दाखवण्यासाठी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपामध्ये आपल्याला बदल करावा लागतो, त्याला आपण विभक्ती असं म्हणतो. नामाचे व सर्वनामाचे विभक्तीचे रूप तयार करण्यासाठी आपण त्यांना काही प्रत्यय लावतो, त्यालाच विभक्ती प्रत्यय असे म्हणतो. बघा फार सोपं आहे, म्हणजे आपण म्हटलं की शेजारच्या काकूंनी मला मदत केली. मग शेजारच्या काकूंनी मदत केली म्हणजे ते जे शब्द प्रत्यय लागलेत पा, म्हणजे नामाचं किंवा सर्वनामाचं विभक्तीचं रूप तयार करतात, त्यांना जी अक्षर जोडतात त्याला विभक्ती प्रत्यय असे म्हणतात. सगळ्यांना माहिती आहे म्हणजे विभक्ती म्हणजे काय आणि विभक्ती प्रत्यय म्हणजे काय. पुन्हा एकदा लक्षात घ्या, पुन्हा एकदा लक्षात घ्या की वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी संबंध दाखवण्यासाठी नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात जो बदल होतो त्याला विभक्ती म्हणतात, आणि ते जे प्रत्यय लागतात आपल्याला हे काही लक्ष फक्त लक्षात ठेवा का, तो तक्ता पाठ करा. मराठीमध्ये विभक्तीचे किती प्रकार आहेत, आठ. पुन्हा एकदा लक्षात घ्या, विभक्तीचे आठ प्रकार पडतात आणि त्यांना संस्कृत मधली आठ नावे आहेत. प्रथमा विभक्ती, लक्षात घ्या, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्टी, सप्तमी आणि अष्टमी म्हणत नाही, त्याला संबोधन म्हणतात.
म्हणजे विभक्तीचे 8 प्रकार पडतात आणि त्यांना संस्कृत मध्ये 8 नावे आहेत. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन. लक्षात ठेवा हे 8 प्रकार आहेत. आता यांचे विभक्तीचे प्रत्यय जे आहेत तुम्ही पाठ करून घ्या. बघा, प्रथम विभक्ती म्हटलं की एक वचन अनेक वचनामध्ये विभक्तीचा प्रत्यय नाही. आपण प्रयोगामध्ये पाहतो, कर्ता जर प्रथमांत असेल, कर्त्याला जर विभक्तीचा कोणताच प्रत्यय नसेल, तर समजून घ्यायचं तो कर्तरी प्रयोग. म्हणजे प्रथमामध्ये कुठलाही प्रत्यय नाही आणि प्रथमेचा कारकर्ता आहे कर्ता. बघा, विभक्तीचे अर्थ 2 आहेत. विभक्तीचे अर्थ म्हणजे विभक्तीच्या रूपामुळं वाक्यातील शब्द शब्दांमध्ये जे संबंध जोडले जातात त्याला विभक्तीचे अर्थ म्हणतात. आणि विभक्तीचे अर्थ 2 आहेत, कारकार्थ आणि उपपदार्थ. मग वाक्यातील क्रियापदाशी ज्याचा प्रत्यक्ष संबंध आहे त्याला कारकार्थ म्हणतात. मग वाक्यातल्या क्रियापदाशी प्रत्यक्ष संबंध असेल तर कारकार्थ, आणि वाक्यातील क्रियापदाशिवाय इतर शब्दांशी एकमेकांशी जे संबंध दाखवले जातात त्याला उपपदार्थ. विभक्तीचे अर्थ 2 आहेत, कारकार्थ आणि उपपदार्थ. आपल्याला फक्त कारकार्थ विचारलेला, कारकार्थ कारकार्थ लक्षात ठेवायचा आहे. प्रथमेचा कारकार्थ आहे कर्ता, द्वितीयचा कारकार्थ आहे कर्म. पुन्हा एक लक्षात घ्या, द्वितीयचे प्रत्यय काय? सलाते, सलानाते. एक वचनामध्ये सलाते, अनेक वचनामध्ये सलानाते. तृतीया, ने एशी, नी हिशी. बघा, तृतीयेचे प्रत्यय हा तक्ता पाठ झाला पाहिजे. चतुर्थे, चतुर्थी. हा, आता तृतीयेचा कारकर्ता आहे करण. करण म्हणजे क्रियेचे साधन. आईने, बघा, आई चाकूने भाजी चिरते. चाकूने, ने प्रत्यय आहे. ने प्रत्यय हा तृतीयेचा आहे आणि करण तृतीयेचा कारकर्ता आहे. करण म्हणजे क्रियेचं साधन, चाकूने भाजी चिरली. चतुर्थी, चतुर्थीचे प्रत्यय सलाते, सलानाते. पुन्हा एक लक्षात घ्या, द्वितीया आणि चतुर्थीचे कारकार विभक्ती प्रत्यय जे आहे सारखे आहेत. गाळले जागा कधी कधी विचारले जाते, टिंब टिंब व टिंब टिंब विभक्तीचे प्रत्यय सारखेच असतात. म्हणजे द्वितीया आणि चतुर्थी, द्वितीयेचे प्रत्यय काय? सलाते, सलानाते. आणि चतुर्थीचे काय? सलाते, सलानाते. पण कारकार्थ मात्र भिन्न आहे. चतुर्थीचा कारकार्थ आहे संप्रदान. संप्रदान म्हणजे काय? देणे, दान देणे. जिथं देण्याची प्रवृत्ती असेल, लक्षात घ्या, जेव्हा देण्याची असेल तेव्हा ते असतं चतुर्थी. आणि कर्म म्हणून जर काम करत असेल तर लक्षात घ्या ते असतं द्वितीया. देण्याची जर भावना असेल, देण्याची देण्याचा भाव असेल तर समजून घ्या ते असतं काय? असतं संप्रदान. पंचमी सोपं आहे. पंचमीचे कारकर्ता आहे उणहून. एक वचनामध्ये उणहून, अनेक वचनामध्ये उणहून. उणहून पंचमीचा कारकर्ता आहे अपादान. अपादान म्हणजे ताटातूट होणे, विरोध. लक्षात घ्या, मी कालच पुण्याहून परत आलो म्हणजे पुण्याची माझी ताटातूट झाली, उणहून. मी शाळेतून घरी गेलो म्हणजे शाळेची तुमची ताटातूट झाली, उणहून. पंचमीचा कारकर्ता आहे उणहून, अपादान. षष्टीचा कारकर्ता आहे षष्टीचे प्रत्यय आहे चाची चे. अनेक वचनामध्ये आहे चे चाची. आणि षष्टीचा कारकर्ता आहे संबंध. माझी शाळा, माझी म्हणजे मीची, लक्षात घ्या, माझी माझा माझी म्हणजे चाची चे. सप्तमी तया तया. सप्तमीचा कारकर्ता आहे अधिकरण. म्हणजेच लक्षात घ्या ठिकाण, स्थळ. मी शाळेत गेलो, शाळेत त ठिकाण, त प्रत्यय आहे. सप्तमीचा कारकर्ता आहे अधिकरण. सप्तमीचे प्रत्यय आहे तया तया. आणि संबोधन, संबोधन अनेक एक वचनामध्ये प्रत्यय नाही, अनेक वचनामध्ये प्रत्यय असतो नो. आणि म्हणजे संबोधन कारकर्ता आहे हक्क मारणे, मुलांनो इकडे या, मुलांनो. नो प्रत्यय आहे, प्रत्यय आहे संबोधन आणि कारकर्ता आहे हक्क मारणे. अशा प्रकारे हा फार महत्वाचा भाग आहे. तुम्ही फक्त हा तक्ता पाठ करा, विभक्ती आणि विभक्तीचे प्रत्यय. विभक्ती 8 प्रकार आहेत, विभक्तीचे 8 प्रकार आहेत. आणि प्रत्येक एक वचनामध्ये कोणते प्रत्यय आहेत,
अनेक वचनामध्ये कोणते विभक्त आहेत आणि प्रत्येक विभक्तीचा कारकार्थ काय आहे. आता पुन्हा एकदा लक्षात घ्या, उदाहरणामध्ये एखाद्या शब्दाला अधोरेखित केलेलं असतं आणि अधोरेखित शब्दाचं आपल्याला काय विचारलेलं असतं, कारकार्थ विचारलेला. लक्षात घ्या, अधोरेखित शब्दाचा कारकार्थ किंवा अधोरेखित शब्दाचा विभक्तीचा प्रत्यय विचारलेला असतो. मग त्या वाक्यामध्ये ते कशाची भूमिका पार पाडतंय हे लक्षात घ्या. वाक्यामध्ये कर्त्याची भूमिका पार पाडताय का कर्माची भूमिका पार पाडताय हे लक्षात घ्या. प्रत्यय नसेल तर समजून घ्या विभक्तीला म्हणजे कारकार्थ म्हणजे कर्ता आहे. जसं मी उदाहरण सांगितलं की मला पपई आवडते, मला पपई आवडते. लक्षात घ्या, मला पपई आवडते, लक्षात ठेवा. हे उदाहरण मी घेतलं. किंवा आणखीन एक उदाहरण बघा, मी हे फार महत्वाचं आहे, परी तुम्हाला महत्वाचं, मी ईमेल पाठवला आणि परीक्षेला प्रश्न विचारला, अधोरेखित केलं बघा. मी अधोरेखित शब्दाचा विभक्ती प्रत्यय कोणता, अधोरेखित शब्दाचा विभक्तीचा प्रत्यय कोणता, पर्यायामध्ये दिलेला असतो बघा, प्रथम द्वितीय तिसरा तृतीय आणि चतुर्थी. इथ मी ईमेल पाठवला अशा वेळेस काय लक्षात ठेवा, मी ईमेल पाठवला तर तुम्ही सर्वनाम जे आहे त्याचं लिंग बदलून बघा. मी ईमेल पाठवला हा असा शब्द नाहीये. उदाहरणार्थ तिने ईमेल पाठवला, मीने ईमेल पाठवला, हा शब्द मीने म्हणजे ने प्रत्यय आहे इथं लक्षात ठेवा. मी ईमेल पाठवला, ती ईमेल पाठवला नाही, तिने ईमेल पाठवला, मीने तिने असं आहे. म्हणून ने प्रत्यय आहे आणि म्हणून मी या शब्दाला तृतीय आहे. वरवर दिसताना फक्त मी दिसतोय पण मी म्हटलं की आपल्याला वाटत की याला प्रत्ययच नाही, तसं नाही. मीने ईमेल पाठवला, तिने ईमेल पाठवला हे लक्षात ठेवा. तर अशी काही उदाहरणं असतात आपण म्हणजे सर्वनाम जेव्हा येतं, सर्वनामाच्यावेळेस फक्त खास करू, मी ती असे जेव्हा सर्वनाम, काही वाक्यामध्ये मी आणि ती सर्वनाम लावलं तर तिथं ने प्रत्यय लागणार नाही, मग तिथं प्रथमच संपतं. बघा, मी ईमेल पाठवला. अजून एखादं उदाहरण जर दुसरं घेतलं, आता इथं मी ईमेल पाठवला, मीने ईमेल पाठवला किंवा तिने, ती ईमेल पाठवला होत नाही, तिने ईमेल पाठवला म्हणजे तिने, आता हा ने प्रत्यय आहे. मी पेरू खाल्ला, बघा मी पेरू खाल्ला, इथं सुद्धा बघा ती पेरू खाल्ला होत नाही, तिने पेरू खाल्ला, मीने पेरू खाल्ला म्हणजे ने प्रत्यय आहे, इथं तृतीय आहे, ने प्रत्यय हा तृतीयचा. मी शाळेत गेलो, आता बघा हे उदाहरण बघा, मी शाळेत गेलो, मी या शब्दाखाली अधोरेखित केलं, मी शाळेत गेलो, ती शाळेत गेली, इथं मात्र काही बदल होत नाही, म्हणजे मी इथं प्रथमेचा आहे. लक्षात घ्या, मी इथं प्रथमेचा आहे. कधी कधी अनेक वचन शब्द दिले जातात, महिने, अनेक वचने जरी असला शब्द तर अनेक वचनी शब्दाचं एक वचनी करायचं आणि एक वचनीचा प्रत्यय कोणता आहे तो लक्षात ठेवा. लक्षात, महिने, महिना एक वचनी आहे, सॉरी महिना एक वचनी शब्द झाला आणि त्याला प्रत्यय कोणता आहे, प्रथमेचा, कोणता प्रत्यय नाही. काही लोकांना असं वाटतं की महिने हे प्रत्यय, तसं नाही. लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं आहे, बारीक बारीक गोष्टी आपल्या लक्षात ठेवा. हे तर लक्षात ठेवा, खास करून आपण इथं मी ती असे सर्वनाम वापरून पाहायचं, तिने त्याने असं वापरून बघा. क्रियापद म्हणजे वाक्य जर व्यवस्थित होत असेल तर काय अडचण, तर तिथं मात्र बदल आपल्याला म्हणजे करावा लागेल. म्हणजे लक्षात, अध्यारूढ हे जे असतं की हे लपलेलं असतं, तर हे महत्वाचं आहे. आणि आता सामान्य रूप तर फार सोपं आहे, नाम व सर्वनाम. बघा सामान्य रूप कशाला म्हणतात, नाम व सर्वनाम यांना विभक्तीचा प्रत्यय लागताना, मग समजा वाडा हा शब्द आहे त्याला विभक्तीचा ला प्रत्यय लागतो. नाम व सर्वनाम यांना विभक्तीचे प्रत्यय लागताना त्यांच्या मूळ रूपात बदल होतो, त्या बदलाला सामान्य रूप म्हणजे वाडा या शब्दाला ला प्रत्यय लागला तर तयार झालं वाड्याला. मग वाडा या शब्दाचं सामान्य रूप आहे वाड्या. बघा, म्हणजे नाम व सर्वनाम यांना विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय पण जोडले जातात. झाडाखाली हा जोडून शब्द आहे,
टेबला वर वर खाली शब्दही हवे शब्दाला जुडून आले तर पण नाम व सर्वनाम यांना विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय जोडताना त्यांच्या मूळ रूपात जो बदल होतो त्या बदलाला सामान्य रूप असे म्हणतात. मग चांदणे आला सामान्य रूप चांद मूळ शब्द चांदणे आहे. प्रकाशात मूळ शब्द प्रकाश पण त्याला त प्रत्यय लागला की प्रकाशचं प्रकाश झालं म्हणजे अकारांत शब्दाचं सामान्य रूप अकारांत. घर सामान्य रूप घरा. लक्षात घ्या कधी कधी नुसतं शब्द असतो आपण विभक्तीचा प्रत्यय लावायचा आणि मग सामान्य रूप शोधायचं. लक्षात घ्या. आता बघा एक शब्द आता परीक्षेला आला होता परिकथा. हा परिकथा हा शब्द असा आहे परिकथा आणि परिकथा या शब्दाचं सामान्य रूप काय होईल. मग परिकथेला आपण विभक्तीचा प्रत्यय स्वतः लावायचा. मग बघा परिकथेला परिकथेला म्हणजे इथं रची पहिली वेलांटी झाली मग परिकथे हे सामान्य रूप झालं. लक्षात घ्या म्हणजे नाम व सर्वनाम यांना विभक्तीचे प्रत्यय जोडताना त्यांच्या मूळ रूपात बदल होतो त्या बदलाला सामान्य रूप असे म्हणतात. जिन्यात सामान्य रूप जिन्यात. फडक्यांना सामान्य रूप फडक्यांना. अनुस्वार असेल तर तो सुद्धा लक्षात ठेवा फडक्यां असं. जिन्यात म्हणजे एकारांत शब्दांचं सामान्य रूप याकारांत होतो. पिने पिण्या जिने जिन्या लक्षात. मोरे मोर्या लेणी लेण्या लेणी लेण्या म्हणजे एकारांत शब्दांचं सामान्य रूप याकारांत होत. आता मगाशी आपण पाहिलं बहीण मग बहिणीला. बहीण ह्या शब्दाचं सामान्य रूप काय झालं बघा. बहीण हा शब्द असा आहे पण सामान्य रूप होताना वेलांटी बदलली बहिणी. पर्यायामध्ये पहिलीचं पण असेल दुसरीचं पण असेल. बहीण सामान्य रूप विहीर विहीर कला दुसरी वेलांटी आहे पण सामान्य रूप होताना ती काय होते दीर्घ असते ती ह्रस्व होते. विहिरीत मग विहिरी म्हणजे लक्षात ठेवा सामान्य रूप होताना काय काय बदल होतात. सामान्य रूप रूपाबाबतचे काही नियम आहेत ते नीट लक्षात घ्या वाचा. सामान्य रूप ओळखायला फार सोपं असतं. जवळजवळ असतात पर्याय एकदम जवळजवळ असतात पर्याय पण अचूक पर्याय नोंदवायचा. अनुस्वार असेल तो पण नीट लक्षात ठेवा. वेलांटी उकार तो सुद्धा लक्षात ठेवा. मूल मूल मला दुसरा उकार आहे पण मूल ह्या शब्दाचं सामान्य रूप काय होईल मुला. बघा मग उकार काय झाला मूल मुला पहिला उकार लक्षात. तर हे लक्षात ठेवा सामान्य रूप म्हणजे काय. नाम व सर्वनाम यांना विभक्तीचे प्रत्यय जोडताना किंवा शब्दयोगी अव्यय जोडताना त्यांच्या मूळ रूपामध्ये बदल होतो या बदललेल्या रूपाला त्या शब्दाचं सामान्य रूप असे म्हणतात. वाड्यात या शब्दाचं सामान्य रूप वाड्या. चांदण्याला सामान्य रूप चांदण्या. जिन्यात सामान्य रूप जिन्या. शाळेत सामान्य रूप शाळे. पुन्हा एकदा लक्षात घ्या शाळे मूळ शब्द आहे शाळा पण त्याला विभक्तीचा प्रत्यय लागला ला आणि बदल झाला शाळाचं शाळे झालं. नदीत नदीत काही बदल होत नाही. नदी ह्या शब्दाचं सामान्य रूप नदीच नदीत नदीला नदीत नदी नदीचे पात्र फार खोल आहे नदी नदीचे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे हा घटक इथं संपलेला आहे. ठीक आहे मॅडम. हा सर आज आदरणीय श्री गोकुळ ठाकूर सर यांनी आपल्याला मराठी या विषयातील कार्यात्मक व्याकरण यामध्ये लिंग वचन विभक्ती कारक अर्थ व शब्दांचे सामान्य रूप म्हणजे सरांना ऐन वेळेस सांगून सरांनी एकदम सुंदर असं एक सादरीकरण केलेलं आहे आणि तो घटक आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलेला आहे घटक उपघटक. तर सरांचे मी जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीने मनापासून धन्यवाद व्यक्त करते. त्याचप्रमाणे डॉक्टर पवार बाबासाहेब सर रवी भापकर सर यांची धन्यवाद व्यक्त करते. थांबवत आपण येते. धन्यवाद सर्वांना आणि सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा मॅडम धन्यवाद सर.